थँक्यू. Hello. Hello. Son. Son. Mother. Wife. हॅलो. You can. Very little spicy. It's spicy? Very little spicy. शक्यतो कच्चं खातात लोक, थोडं हे करतात. नूडल्स टाकलं काय? नाही. What is this? Noodles? Spaghetti? Vermicelli? Let me. I guess it's vermicelli. बघू थांबू सांगेल. Sorry. स्पॅगेटी सारखंच आहे ना ते. Yeah, vermicelli. नूडल्स Yep. वर्मेसिली. 爱看包装才知道。 हे असतात नाही, याच्यामध्ये मोती असं सापडतात. हे बघू. मोठे झालेले ना. No pause.大米 हे असे कोड असतात. हे बघ. 啊， 你没说是什么店？ हा स्कॅन कोड आहे, याच्यावर पैसे पे केले जातात. काय काय चालेल ते दिलेलं आहे. विचार चालतं, अलिपे चालतं. हे अजून 2-3 ॲप आहेत आणि एक तुमचं डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड. आणि आपल्या तिकडे इंडियाचं नाही चालत ना. इंडियाचं जर तुमचं इंटरनॅशनल कार्ड असतं आपलं, फॉरेक्स कार्ड म्हणतो आपण, फॉरेक्स कार्ड चालेल. पण फॉरेक्स कार्डला चार्जेस जास्त असतात, परवडत नाही. 他们说印度语。 हे काय काय टाकलं? 妈妈， ओके. अरे तिखट 放一 असेल. 点就好。 नाही नाही ते सोया तेच सॉस शेजवान सॉस आहे. काय हे? नाही नाही. गार्लिक, लसूण. अच्छा. 他们不吃生蚝是吧？ मी जे बनवलं तेच बनवतो. 啊， वेगळं काहीच नाही. 他们吃吗？ 太小了。 Hello? I also cook. Same. 哎啊， Same. 他也是做这个的。 Hire me. 啊，你也做这个？ Hire me. नाही बघ नको घालू सांगितलं ना. 没有，Are you? मेयो म्हणजे नाही. 不是一种，不是一 मेयो 种贝 म्हणजे 类。 नाही. Yes. Yes, oyster. Oyster. झुंजू म्हणजे पल्स. लक्षात ठेवा. 什么就是 झुंजू. 这个就是他这个把季节忙就天天天都是气嘛。 Where you get this? Where you get this? 山东。 Come from outside. See. See. For you. Yeah. 渤海。 Yeah. 啊，你看应该在黄海。And this two for you. Okay. This from 福建。 Okay. मग कशी शिस्त. झालं. तेल पळत असेल. फ्राय होतं त्याचं चांगलं. उडेल अंगावर. 一般都是来中国发的那个。 बरोबर का? 啊。 बेटा जाऊ.